नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 पर्व 15. मी निलेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. माझ्याबरोबर आहे सोनिया. येऊयात जरा कालच्या मॅचकडे. काल आमच्या गुजरातला धक्का बसलेला आहे. तोही मोठा धक्का. हारली आहे गुजरात मॅच. हैदराबाद जिंकलेलं आहे. हैदराबादकडनं अपेक्षा नव्हती की ही मॅच जिंकायची, पण जिंकलेलं हैदराबाद. तुफान बॅटिंग केली दोन्हीही कर्णधारांनी. 50-50 त्यांना हवी तशी इनिंग व्यवस्थित खेळलेले आहेत, व्यवस्थित बॅटिंग केले. पण हार्दिककडनं थोडे जास्त रन्स अपेक्षित होते, कारण मी बघितली मॅच. ती 13व्या ओव्हर नंतर हार्दिकनी एकही बाउंड्री मारली नाही, जिथे अपेक्षित असतं. शेवटच्या 5 ओव्हर्समध्ये जास्त रन करणं. हार्दिकचे जास्त रन्स होऊ शकले नव्हते. पण पुरण विषयी तू काहीतरी सांगत होतीस. पुरण काल ज्या पद्धतीने त्यांनी एंट्री मारली आणि जर खेळायला सुरुवात केली, त्याची बॅट कुठून येत होती पण काहीच कळत नव्हतं. पण बॉल जिथे पाहिजे तिकडे जात होता. म्हणजे एक बाउंड्री त्यांनी आत्ता मला आठवलं की शॉर्ट फाईन लेग आणि कीपरच्या मधनं जी एक मारली, तो फक्त बॉल जाताना दिसला. ती बॅट कुठून त्यांनी आणली, ती कशी फिरवली, काहीच रिस्ट पोझिशन वगैरे तर काही कळायचाच मार्ग नव्हता. एखादा दिवस असतो तसं म्हणायला हरकत नाही. खरं पुरणचा कालचा दिवस होता. 162 केला होता गुजरातने, तरी पण जिंकलेत मॅच ते हैदराबाद. तुफान बॅटिंग केले. केन विल्यमसन, जसे त्याच्यासाठी तो नावाजलेला आहे, थांबून रन्स त्यांनी केले. 57 रन्स त्यांनी बोर्डावरती लावले होते आणि मॅच एक वेळ अशी खिशात आणली होती आणि आरामात मग त्यांनी ती शेवटपर्यंत नेली पण होती. त्यामुळे ही झालं कालच्या मॅचच्या विषयी. येऊयात आजच्या मॅचकडे. येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे CSK वर्सेस RCB या दोन संघातली मॅच आहे. त्याच्या अगोदर आपण येऊयात आपल्या नवीन सेक्शनकडे. तर येऊयात आपल्या नवीन सेक्शनकडे, गेस द प्लेअरकडे. पुन्हा एकदा तुम्हाला प्लेअर ओळखायचा आहे, तुम्ही ओळखताय. जबरदस्त तुमचा रिस्पॉन्स आहे, चांगले कमेंट्स देखील येतात. असेच कमेंट्स आम्हाला देत जा. खूप लोकांनी इतकी नावं दिलेत माझ्याकडे, जवळपास आता 62 नावं आहेत, पण एवढे शो पण राहिले नाही आहेत. खरंच 74च मॅचेस आहेत यावर्षी, त्यामुळे एवढे शो अजून झालेत आपले. 21-21व्या शोवरती आपण आलोय. भरपूर लोकांनी बॅट्समनची नावं दिलेत. तर बघूया आजचा आपला बॅट्समन कोण आहे. गेस द बॅट्समन. तुम्ही बघितलाच आत्ताच. आता हा हिंट, थोडीशी एक छोटी हिंट दे. तूच दे. हिंट द्यायची झाली तर एक खूप इम्पॉर्टंट हिंट मी देऊ शकेन की आत्ता IPL मध्ये अतिशय मोठ्या टीमचा कोच आहे तो. वा, ही फार मोठी हिंट झालेली आहे. बऱ्याच लोकांनी ओळखलं पण असेल कोण प्लेअर आहे. कालचं उत्तर आपण त्यांना देऊयात. कालचा जो विचित्र स्टान्स जो होता स्क्वेअर लेग अंपायरकडे बघणारा, तो बरोबर सगळ्यांनी ओळखलेला. यश शिवनारायण चंद्रपॉल वेस्ट इंडिजचा बॅट्समन होता. चांगली बॅटिंग करायचा, विचित्र उभा राहायचा. पण अजून एक जण आलाय, आपण त्याच्याविषयी नंतर बोलूयात. तर येऊयात पुन्हा आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे CSK RCB. काय सांगशील, आज तुझी टीम कोणती आहे? आज माझी टीम पुन्हा एकदा CSK आहे. जरी ते 4 मॅचेस हरले आहेत तरी सुद्धा मला ही टीम घेण्याचं आणि त्यांच्याबद्दल बोलण्याचं एकमेव कारण आहे. म्हणजे ती टीम, त्यांना माहिती आहे की आपण जरी मॅच हरलो तरी आपण मॅचेस जिंकायच्या कशा. जरी त्यांचा कॅप्टन बदललाय, कॅप्टन आता रवींद्र जडेजा आहे. धोनीपेक्षा खरंच खूप वेगळा कॅप्टन आहे. कारण आपण पाहिलं की धोनी टीम्स प्लेइंग 11 जास्ती बदलायचं नाही, पण आत्ता जडेजाच्या राज्यात थोडंसं प्लेइंग 11मध्ये वर खाली होत आहे. बट तरी मला असं वाटतं की त्याच्यासाठी लर्निंग प्रोसेस आहे आणि तो चांगलं करेल असं मला वाटतंय. कारण धोनीने तयार केलंय त्याला. धोनीने तयार केलंय, त्यात चांगलं करावं अशी अपेक्षा आहे. थोडं प्रेशर घेतोय मात्र, हे तेवढंच कराय. येऊयात दुसऱ्या कर्णधाराकडे. RCBचा कॅप्टन आहे तो फाफ डु प्लेसिस. स्वतःच्या देशाचा पण कर्णधार राहिलेला आहे, त्यामुळे एक्सपिरियन्स खूप आहे, अनुभव खूप चांगला आहे आणि त्याचं टीम बॉन्डिंग चांगलं आहे. लोकांना तो एकत्र ठेवतोय. जसं मी नेहमी सांगतो, याच्या टीममध्ये अजून 3-4 कॅप्टन त्याच्याबरोबर आहेत. त्यामुळे खरं टू मेनी कुक्स असं जसं एक इंग्रजी म्हण आहे, त्याच्यामुळे होऊ शकतं. पण ते तसं करत नाहीयेत. ते लोक जेवढं पाहिजे तेवढंच इनपुट्स घेतात आणि शांत बसतात. त्यामुळे फाफ एक चांगला कर्णधार होऊ शकतो. येऊयात आपण आजच्या ग्राउंडकडे. तर आता
आता येऊयात आजच्या मैदानावरती, आजच्या विकेटवरती. आज पुन्हा मॅच होती ती DY पाटील. काल पण तिथेच झाली होती, आज पण परत तिथेच मॅच आहे. काय सांगशील एकंदरीत ग्राउंड आणि विकेट बद्दल? नाही, नक्कीच बॅटिंग विकेट आहे म्हणायला काही हरकत नाही. 163 काल चेस झालेला आहे तिकडे. पण हे एवढं मी नक्की सांगेन की आधी ज्या फ्लोमध्ये रन्स होत होत्या तेवढ्या थोड्या काल जरा इझिली येतील असं दिसलं नाही तिकडे. पण नक्कीच बॅटिंग विकेट आहे. नक्कीच बॅटिंग विकेट आहे. बॅटवरती बॉल चांगला येतोय. पेस बॉलरचा आपण बघितला, थोडं टर्न पण मिळायला सुरुवात झालेली आहे. तर याचाच अर्थ आता टॉस झाल्यानंतर काय करावं, तर टॉस झाल्यानंतर मुंबई आहे त्यामुळे आजपर्यंत असा रूल जो थंब रूल म्हणतात तसा झालाय. मुंबईत तुम्ही टॉस जिंकता, पहिली बॉलिंग घ्या, आरामात नंतर बॅटिंग करा, कारण पुन्हा एकदा ड्यू फॅक्टर आहे. आपण बघितलं 3 वाजता जे आसपा मारत होते ते आता ब्रेकमध्ये पण पुन्हा एकदा स्प्रिंकलर्सनी मारतायत. एक मशीन स्पेशल फिरतं, त्याच्याने थोडंसं कमी झालेलं आहे ड्यू फॅक्टर, पण विशेष काही फरक पडलाय असं काही वाटत नाहीये. त्यामुळे टॉस जिंकल्यानंतर तूही म्हणशीलच बॉलिंग करायची नक्की. पण मी अजून एक ऍड करेन की स्पेशली CSKने टॉस हरला तर बरं. त्यांनी टॉस हरून, टॉस जिंकून, बॅटिंग पहिले करून, बॉलिंग पहिले करून सगळं झालंय, पण त्यांना सूर अजून गवसला नाही. तो टॉस हारणं हे त्यांच्यासाठी जास्तीत चांगलं राहील असं वाटतंय. CSKने टॉस हरावा असं म्हणणं आहे, कारण मग होतं कसं की तुमच्यावरती ती जबाबदारी येत नाही. त्यामुळे आता जाऊयात आजच्या CSKच्या प्लेइंग 11 कडे. तुला काय वाटतं काय असेल? मला असं वाटतं ते फार बदल करणार नाहीत नक्कीच. की आपण बघितलं की ओपनिंगला ऋतुराज आणि रॉबिन उत्तप्पाची चांगली बॅटिंग होतीये. ऋतुराजकडनं नक्कीच अजून अपेक्षा आहेत त्यांच्या, आणि मला असं वाटतं तो आज करेल सुद्धा. पण त्याच्यानंतर मला याचे मोईन अलीकडे जो 3 नंबरला बॅटिंग करतोय, उशिरा टीम जॉईन करून त्यांनी चांगलं त्याचं जे रोल आहे तो चांगला निभवायला सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं रायडू, जडेजा आणि शिवम दुबे ह्यांच्यामध्ये सिच्युएशन वाईज थोडे वर खाली बॅटिंग ऑर्डर केली तर जास्ती बरं होईल. कारण रवींद्र जडेजा आणि शिवम दुबे अतिशय चांगल्या फॉर्ममध्ये, सो त्याला थोडंसं वर पाठवून ॲक्सिलरेशन करायचा त्यांनी जर का प्रयत्न केला तर जास्ती बरं होईल. कारण त्यांनी परवा आधीच्या मॅचमध्ये 50 रन केलेले आहेत शिवम दुबेने, आणि चांगला स्ट्राईक रेट होतो. इवन जडेजा आपण काल बघितलं तर आधीच्या मॅचमध्ये त्यांनी 23 रन केल्या, पण त्या 15 बॉलमध्ये केल्या आहेत. कारण त्यांच्याकडे खूप डेप्थ आहे बॅटिंगची. जडेजानंतर धोनी आहे, क्रिस जॉर्डन आहे, ड्वेन ब्रावो आहे. सो बॅटिंग नाही अशातला भाग नाही, पण ते वापर कसा करतात हे थोडं बघितलं पाहिजे आपल्याकडे. एक मी नक्की सांगेन, त्यांनी जो ऑफ स्पिनर आणलेला आहे श्रीलंकाचा नवीन, महेश थिराशन, मला असं वाटतं की त्यांच्या जागी त्यांनी मिचेल सँटनरनं जर का यूज केलं आजच्या मॅचला, कारण एक्सपिरियन्स प्लेअर आहे तो. आत्ताच ह्याचा यंगस्टर आहे हा महेश थिरासन, आणि जस्ट 21 वर्षाचा आहे. सो त्याला एकदम ह्या सिच्युएशनमध्ये खेळवण्यापेक्षा आपल्याकडे मिचेल सँटनर जो आहे, पण त्याचा त्यांनी फायदा करून असा घ्यायला पाहिजे होतं त्यांना की त्यांच्याकडे जडेजा आहे, त्यामुळे सँटनरच्या विषयी ते वापरायला बघत नाहीत. कारण दोघंही लेफ्ट आर्म म्हणजे बाहेर करणारे बॉलर आहेत, म्हणून एक आत टाकणारा एक बाहेर करणारा असं कॉम्बिनेशन म्हणून मला वाटतं त्याला प्राधान्य दिलं होतं. नाही दिलं असेल, पण मी RCB बरोबर मॅच आहे म्हणून मी म्हणते की मिचेल सँटनरला घेणं जरुरी आहे. कारण त्यांना थोडा डिफिकल्टी येते लेफ्ट आर्म स्पिनरला, आणि मोईन अली आहे आपल्याकडे ऑफ स्पिनर, ॲज अन ऑफ स्पिनर म्हणून. मला असं वाटतं पेस बघायला गेलं त्यांच्याकडे तर त्यांना आता मुकेश चौधरीच्या शिवाय कोणी पर्यायच नाहीये. त्यामुळे ते नक्कीच, आणि क्रिस जॉर्डन अतिशय चांगली बॉलिंग करतोय, त्यामुळे तो मला असं वाटतं नक्कीच प्लेइंग 11 मध्ये असेल. साधारण अशी साईड असेल. आज आपण बघितलं एक ऑफ स्पिनर काढून लेफ्ट आर्म स्पिनर खेळवावा असंच काहीसं म्हणणं आहे. तर आता येऊयात RCB माझ्या साईडकडे. काय साधारण RCBचे 11 प्लेयर आज असणार आहेत आपण बघूया. RCB विषयी बोलायचं झालं तर मागची मॅच ते जिंकलेले आहेत. तब्बल 7 विकेट ठेवून त्यांनी पंजाबला हरवलेलं आहे, त्यामुळे खूप मोठा कॉन्फिडन्स त्यांच्याजवळ आहे, आणि चांगली मॅच झाली होती. अक्षरशः शेवटच्या ओव्हरपर्यंत गेलेली ती मॅच होती. सुरुवात डावाची पुन्हा एकदा फाफ आणि अनुज रावत ही जोडगोळी कळत. अनुज रावत जोरदार बॅटिंग करतोय, स्टेप आउट वगैरे होऊन जे काय फटके देतोय एकदम वेगळाच अनुज मला बघायला मिळाला. म्हणजे त्याच्या अगोदरच्या मॅचेस आपण बघतो ज्या डोमेस्टिक लेवलवरती त्यांनी खेळलेल्या मॅचेस आहेत त्या, आणि आता IPL मध्ये खूप वेगळा चेहरा त्याचा दिसलेला आहे. सुंदर बॅटिंग करतोय. त्यानंतर विराट कोहली मागच्या मॅचला मी म्हटलं सुद्धा होतं की फॉर्मात येईल, आणि आला देखील आहे. 48 केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या हातातले रेस्ट नजाकत बघायला मजा येते, त्याला पाहायला विसरू नका 3 नंबरला. त्यानंतर येणार तो ग्लेन मॅक्सवेल, 360 डिग्री प्लेअर यांच्याकडे पुन्हा एकदा आलेला आहे. त्यामुळे फिल्डिंग कुठं लावायची, परत जडेजाला प्रॉब्लेम येणार आहे. आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे जर सँटनर आला तर मग हा काही खेळेल, म्हणजे
तो बॅडमिंटन पण खेळ म्हणजे मी क्रिकेटमध्ये. ह्याच्यात एक नक्की ऍड करीन की RCB मुंबई, मी पुण्यातली मॅच बघायला गेले होते आणि एक 8-1 धावा राहिलेल्या, ग्लेन मॅक्सवेल आला, पहिला बॉल रिव्हर्स स्वीप केला. म्हणजे आपण विचारही करू शकत नाही अशा तो खेळू शकतो. म्हणजे अक्षरशः आपण विचार न करतो असे शॉट त्याच्या भात्यात तो काढतो आणि कधी वापरायचे त्याला चांगलं माहिती असतं. त्यामुळे तो एक खतरनाक बॅट्समन त्यांच्याकडे आहे. दिनेश कार्तिक फुल स्टॉप लावायला त्यांच्याकडे तोही संघात आहे. मध्ये एखाद मॅच त्यांनी किपिंग पण थोडा वेळ केली नव्हती, काहीतरी निगल होती, पण तो आता ऑलराईट असं कळतंय. संघ व्यवस्थान म्हटलंय की तो खेळणार मॅच आणि बॅटिंगसाठी जास्त त्याच्यावरती भरोसा दाखवला जात आहे, जो की योग्य पण आहे. त्यानंतर हसरंगा सुद्धा असणाऱ्या संघामध्ये हसरंगा सुद्धा चांगली लईमध्ये दिसतोय आता. म्हणजे ह्या टीम बरोबर चांगला जेल तो झालेला आहे. शाहबाज अहमद हे देखील एक महत्त्वाचं नाव आहे, कारण बॅटिंगला पण त्याचा उपयोग होतो आणि त्यांनी तसं करून दाखवलेलं आहे. आज मी बोलणार आहे तर हर्षल पटेल विषय. हर्षल पटेल पर्पल कॅप होल्डर होता, पण त्याच्या घरच्या काही कारणासाठी त्याला आत्ता थोडा वेळ तरी ह्या टुर्नामेंटमधून बाहेर जावं लागतंय. तो त्याच्या घरी गेलाय, काही ट्रॅजेडी झाली आहे त्याच्याबाबत, पण तो तिथे असल्यामुळे त्याला परत क्वारंटाईन व्हायला आलं, बबलमध्ये येणं आलं. त्यामुळे साधारण 2-4 मॅचेस तो मिस करू शकतोय असं आत्ता तरी चित्र दिसतंय. त्यामुळे आजच्या मॅचला तो नसणार आहे. त्याच्याऐवजी मी सिद्धार्थ कौलचं नाव घेईन, जो की भारताचाच प्लेअर आहे, चांगला प्लेअर आहे आणि खेळून गेलाय तो IPL मध्ये, चांगला परफॉर्मन्स त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्याला मला आज बघायला आवडेल. त्यानंतर आहे जॉश हेझलवूड, हे पण एक मोठं नाव येत आहे. इतके दिवस अवेलेबल नव्हता, पण आता अवेलेबल आहे. क्वारंटाईन संपलेलं आहे, बबलमध्ये आहे यांच्याबरोबर, त्यामुळे तो आज खेळणार आहे. तर तो कोणाची जागा घेईल, तर मला वाटतं डेव्हिड विलीच्या अगेन्स्ट त्याला खेळवलं जाईल, कारण तुम्हाला माहिती आहे 4च तुम्ही फॉरेन प्लेयर्स खेळू शकता. तो आकडा हे करण्याकरता तुम्हाला डेव्हिड विलीला बाहेर बसवावं लागेल, तर जॉश संघात येईल. आज त्याला बघायला मजा येईल. त्यानंतर आकाशदीप आणि मोहम्मद सिराज ही 2 नावं आहेत जी की बॉलिंगची धुरा सांभाळतील. त्यामुळे अशी साधारण टीम वाटते मला. एकंदरीत छान मॅच होणार आहे, हे मात्र तेवढंच खरं आहे. नक्कीच. तर बघूया आपण टॉप परफॉर्मर्सकडे जाऊयात. CSKचा टॉप बॅटर तुला कोण वाटतं आज? मला असं वाटतं मी थोडंसं वेगळं नाव घेईन, ज्याच्याने कदाचित सगळ्यांना थोडं आश्चर्य वाटेल, पण बॅटर माझ्यासाठी आहे ऋतुराज गायकवाड. कारण मागच्या वर्षीचा ऑरेंज कॅप होल्डर, आपण जरी म्हणतो की नवीन पर्व आहे, तरी हा असा बॅट्समन आहे जो बेसिक्सला ठेवून खेळतो आणि काही फॅन्सी शॉट्स न करता तितक्याच बाकीच्या बॅटाप्रमाणे तो रन्स करतो आणि तो नक्कीच फॉर्ममध्ये येईल असं मला वाटतंय. वाव, सुपर. बॉलर बघायला गेलं तर क्रिस जॉर्डन, मी मगाशी म्हटलं तसं चांगला रिदममध्ये आहे, त्याच्याकडे पण पेस आहे, स्विंग आहे आणि तो विकेट्सही घेतोय. सो एक रिलायबल बॉलर CSKला मिळाला असं मी म्हणेन. आणि ऑलराऊंडर बघायला गेलं तर नन अदर दॅन द कॅप्टन रवींद्र जडेजा. कारण जरी टीम हारतीये तरी हा एक प्लेअर असा आहे, तो खरंच सिंगल हँडेडली मॅच फिरवू शकतो आणि हे आपणही बघितलंय. तो बॉलिंग कधी टाकतो, बॅटिंगला आल्यानंतर तो पहिल्या बॉलपासून ॲक्सेलरेशन करतो. सो नक्कीच रवींद्र जडेजा. येस, आजपर्यंत आपण बघितलंय, पण या IPL मध्ये अजून बघायला मिळालेलं नाहीये. कदाचित आजचा दिवस तो असू शकतो. आपण त्याला ऑल द बेस्ट म्हणू शकतो आणि काही करू शकत नाही. आपण एकदा येऊयात पुन्हा RCBच्या टॉप परफॉर्मर्सकडे. परफॉर्मर म्हणायला गेलं तर बॅटरमध्ये नाव मला द्यायचं ते फाफ डु प्लेसिस. अतिशय जोरदार फॉर्ममध्ये आहे, जबाबदारीपूर्वक बॅटिंग करतोय आणि शांत डोकं ठेवून बॅटिंग करतोय, त्यामुळे त्याचं नाव मला घ्यायचं आहे. बॉलरमध्ये मी जाईन परत एकदा जॉश हेझलवूडकडे, कारण हे नवीन नाव त्यांच्या संघामध्ये येतंय आणि ऑस्ट्रेलियासाठी खूप चांगलं त्यांनी करून दाखवलेलं आहे, त्यामुळे त्याचं नाव आवर्जून मला घ्यायचं आहे. ऑलराऊंडर म्हणाल तर ऑलराऊंडमध्ये ग्लेन मॅक्सवेल हे एकच नाव समोर दिसतंय. बॅटिंग करतोय, फिल्डिंग करतोय, ऑफ स्पिन टाकतोय, त्यामुळे सगळं काही तो करतोय, त्यामुळे त्याला पाहायला विसरू नका. त्यामुळे असे साधारण आज टॉप परफॉर्मर असण्याची शक्यता आहेत. येऊयात प्रेडिक्शन स्कोअरकडे. काल 163 आपण बघितला होता. आज तुला काय वाटतं कितीपर्यंत होईल? मला असं वाटतं बिटवीन 170 to 180 व्हायला काही हरकत नाहीये, कारण आत्ता आपण बघतोय की CSKचे अजून बॅटर्स चमकले नाहीयेत, पण आज जर का ते चालले तर नक्कीच 170 प्लस होऊ शकतो. 170 पर्यंत धावसंख्या जाऊ शकते. बघूयात, आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे किती रन्स होत आहेत आणि कोण मॅच जिंकतंय ते. प्रथेप्रमाणे येऊया त्याच्या आजच्या किस्स्याकडे. आज कुठला किस्सा सांगणार आहेस आम्हाला? आज ना थोडासा ग्राउंडच्या बाहेरचा किस्सा सांगणार आहे. कारण आम्ही बांगलादेशमध्ये गेलेलो. नॉर्मली सिल्हेट नावाचं तिथे एक ठिकाण होतं, तिथे आम्ही खेळत होतो आणि खूप सिक्युरिटी असते जेव्हा इंडियन टीमकडनं आपण खेळतो, हायर लेवलला खेळतो. तर आम्हाला
अक्षरशः आमच्या हॉटेलच्या समोरचं एक दुकान होतं. अतिशय छोटंसं दुकान होतं, पण खूप दिवस इंडियन खाणं काही खाल्लं नव्हतं, जरी ते तिला सिमिलर होतं, पण आम्हाला मॅगी खायची इच्छा आली. हो, सो आम्ही बाय द वे इंडियन, आजकाल मॅगी हे इंडियन खाद्य झालेलं हे लक्षात घ्या. 2014 मध्ये जेव्हा आपलं सगळं मिळालं नाही की मॅगीच आठवतं, त्याच्यामुळे आम्ही घ्यायला गेलो मॅगीचे पॅकेट्स. आम्ही जस्ट मॅनेजरला इन्फॉर्म केलं की आम्ही जातोय समोर. आम्ही बाहेर पडणार तेवढ्यात 4 सिक्युरिटी गार्ड्स आमच्या बाजूला आले. म्हणजे अक्षरशः डांगेच्या अंतरावर दुकान होतं, पण आम्हाला असं होतं की नाही तुम्हाला हे सिक्युरिटी गार्ड्सला घेऊन मॅगी आणायला जावं. आणि सो आम्हाला असं होतं की मॅगी आणायला विथ 4 सिक्युरिटी गार्ड्स. म्हटलं हे खूपच आश्चर्य होतं आणि आम्हाला इतकं हसायला येत होतं की सगळी लोक आमच्याकडे बघतात आणि आम्ही दुकानात जाऊन मॅगी घेऊन आलो होतो. मॅगी घेण्यासाठी सुद्धा झेड सिक्युरिटी मिळालेली होती. अशा पद्धतीचे अजून छान किस्से तुम्हाला आम्ही ऐकणार आहोत, त्यामुळे तुमचे कमेंट्स नक्की आम्हाला कळवा, कसे वाटतायत तुम्हाला किस्से. फार खरंच छान वेगळा किस्सा होता. आता जरा पुन्हा येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच कोणाची आहे तर आजची मॅच आहे फाफ डु प्लेसिस वर्सेस क्रिस जॉर्डन या दोघांमधली आहे. आजची मॅच आहे ती रॉबिन उत्तपा, खडे देणारा रॉबिन उत्तपा वर्सेस जॉश हेझलवूड. हलू देतोय का आज बघायला लागेल, जॉश जोरात टाकणार आहे. आजची मॅच होणार आहे आपला भारताचा पूर्वीचा कप्तान विराट कोहली वर्सेस मोईन अली. तो कशा प्रकारे ऑफस्पिन टाकणार आहे त्याला बघायला हवंय. त्यामुळे ही अशी मॅच आज होणार आहे. मॅच जबरदस्त होणार आहे. ही मॅच पाहायला विसरू नका. तसाच हा कार्यक्रम देखील पाहत राहा. तुम्हाला थोडंसं सांगतो उद्याच्या मॅच विषयी. उद्याची मॅच आहे वेनसडे, बुधवार आहे उद्याला. उद्याची मॅच आहे ती मुंबई आणि पंजाब या 2 संघामधली मॅच आहे. ती खेळवली जाणार ते परत पुण्यात गहुंजमध्ये ही मॅच असणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजताला ही मॅच होणार आहे. तर त्याचं विश्लेषण आम्ही घेऊन येणारच आहे तुमच्याकडे. 4 वाजता आपण भेटतो तुम्हा सर्वांना. त्याप्रमाणे 4 वाजता हा कार्यक्रम तुमच्याकरता आम्ही घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.